जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील खर्डा येथे वनविभाग आणि शिक्षक तसेच तरुण पक्षीप्रेमी कार्यकर्ते यांच्या वतीने खर्डा परिसरातील असणाऱ्या वनराईत पक्षी वन्यजीवासाठी पाण्याच्या कुंडी माध्यमातून पिण्यासाठी पाण्याची सेवा उपलब्ध करण्यात आली आहे। जामखेड तालुक्यातील खर्डा परिसरात कानिफनाथ मंदिर आणि लगतच्या विभागात असणाऱ्या वनराईमध्ये पक्षी तसेच वन्यजीवांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय उपलब्ध व्हावी आणि पाण्याविना वनराईतील पक्ष्यांची गैरसोय होऊ नये यासाठी वनरक्षक विष्णू राठोड तसेच निसर्ग प्रेमी शिक्षक तरुणाईच्या वतीनं या परिसरातील पक्ष्यांसाठी प्लास्टिकच्या टोपल्या माध्यमातून पाणवठ्या निर्माण करून पाण्याची सोय करण्यात आली आहे। रोज नित्यनियमाने या प्लास्टिक टोपल्या पाण्यानं भरण्यात येतात, त्यामुळे वाढत्या तापमानात वन्य पक्ष्यांसाठी पाण्याची सुविधा उपलब्ध करून दिल्यानं या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होतंय। याविषयी वन कर्मचारी विष्णू राठोड, महालिंग कोरे, भास्कर गोपाळ घरे, रामहरी गोपाळ घरे, बाळू लड्डाड, राजू लोंढे, आसाराम गोपाळ घरे, वनमजूर सुरवसे, निजामभाई मुजावर यांनी विशेष प्रयत्न केले। दिनांक 3 आणि माझं नाव राठोड विष्णू गणेश, मी वनरक्षक म्हणून या वनक्षेत्रात काम करीत आहेत। तरी आम्ही तरुण मित्रमंडळ खर्डा येथील मित्रांना अशी कल्पना सुचवली की पक्ष्यांसाठी पाणी पिण्यासाठी आपण काहीतरी सुविधा करण्यात यावी, म्हणून त्या गावकऱ्याचे सहभागातून आणि शिक्षक वृंद खर्डा येथील पूर्ण लोकसहभागातून हा कार्यक्रम नियोजित करण्यात आलेला आहे। तरी इथं पाणी दररोज सोयी करून देण्यात येईल अशी या फॉरेस्टामध्ये श्री राठोड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली खर्ड्यातील सर्व सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असणारे व शिक्षक जिल्हा परिषदच्या या ठिकाणी सगळ्यांच्या सहकार्यातून पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी या ठिकाणी दुष्काळाला पक्ष्यांना सामोरं जाण्यासाठी त्यांना पाणी भेटणार नाही कुठं अशा या उपकरणासाठी सर्वजण सहकार्य करून या कुंड्यांमध्ये पाणी ठेवून पक्ष्यांचं पाणी प्यायची सोय करण्यात आलेली आहे। हा उपक्रम सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी पार करत आहोत आम्ही। आणि पाणी प्यायची सोय हा फॉरेस्टचे आपले सुरवसे साहेब ते रोज पाणी या कुंड्यांमध्ये टाकणार आहेत आणि फॉरेस्टचं पूर्णपणे या ठिकाणी अधिकारी ते पूर्णपणे या ठिकाणी लक्ष देते। प्रतिनिधी नंदू परदेशीसह दत्तराज पवार, NTV न्यूज मराठी, जामखेड, अहमदनगर।